ब्लेडने कापल्यानंतर तो हात दाबून धरायचा असतो रक्तपुरवठा थांबण्यासाठी। तिथे जर प्रेशर टाकलं तर ते थांबणार आहे। आणि लाळ हा असा एक घटक आहे शरीरातला जो स्वतःच्या शरीरासाठी अँटीबायोटिक म्हणून काम करत असतो। नमस्कार, मी वैद्यसुविनायदामले। आज कुठे झाडावर चढायला माकड वगैरे झालात की काय अशी शंका मनात येईल। हीच तर गंमत आहे। झाडावर चढणं, झाडावरनं उड्या मारणं, एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर चढणं ही कोकणी परंपरा आहे। कोकणामध्ये नारळाच्या आणि पोफळीच्या बागा असतात। पोफळ म्हणजे सुपारीची जी उंच झाडं असतात। एक पाडपी असतो, पाडपी म्हणजे सुपाऱ्या पाडणाऱ्याला आमच्या भाषेत पाडपी असं म्हणतात। मग तो जो पाडपी असतो वयाचं बंधन नसतं त्याला, तो असा सरसर झाडावर चढतो आणि ते झाड असं गदागदा मुळापासून हलवतो आणि दुसऱ्या झाडाला जाऊन चिकटतो, उडी मारतो त्या झाडावर। किती असेल ना मनाचं संतुलन आणि मनाची तयारी। आपण पडणार नाही, आपल्या हातांची पकड, आपल्या पायांची पकड एवढी घट्ट आहे की मी अजिबात पडणार नाही याची त्याला खात्री असते, म्हणून तर तो एवढा धाडस करू शकतो। धैर्य, धाडस हे गुण आज लहान मुलांमध्ये दिसतच नाहीत। का दिसत नाहीत? कारण लहानपणापासून त्यांना तशी सवयच नाही। अरे पडशील हे एक वाक्य मुलांचा सगळा उत्साह कमी करायला मदत करत असते। आईने ही काळजी घेणं आवश्यक आहे की मुलांनी कुठेतरी पडलं पाहिजे, मुलांनी धडपडलं पाहिजे, मुलांना खरचटलं पाहिजे, लागलं पाहिजे, थोडं रक्त आलं पाहिजे। रक्त आल्यानंतर न रडता त्याची मलमपट्टी स्वतः करता यायला पाहिजे। हे सगळं धाडस, ह्या सगळ्या वेदना सहन करण्याचं सामर्थ्य आजच्या मुलांमध्ये आहे का? साधं नख तुटलं तर ती पोरं 4-4 दिवस त्याला बँडेड लावत बसतात। आमच्या वेळी असं नव्हतं, असं म्हणण्याची तशी काही आवश्यकता नाही आहे। परंतु आम्ही काय करत होतो, पहिल्यांदा कापलं, पहिल्यांदा तोंडात बोट धरायचं। ह्याने काय होत होतं की तिथे जीभ लावली जायची आणि तो भाग दाबून ठेवायचा। समजा ब्लेडने कापलं तर ब्लेडने कापल्यानंतर तो हात दाबून धरायचा असतो रक्तपुरवठा थांबण्यासाठी। तिथे जर प्रेशर टाकलं तर ते थांबणार आहे। आणि लाळ हा असा एक घटक आहे शरीरातला जो स्वतःच्या शरीरासाठी अँटीबायोटिक म्हणून काम करत असतो। आणि त्या लाळेतले जे काही जंतू असतात ते त्या जखमेला सील करून टाकतात आणि ती जखम लगेच बंद होऊन जात असते। आणि म्हणून जखम कुठेही छोटी जखम असेल, ज्याला आपल्याला तोंड लावून बंद करता येण्याजोगी असेल, तिथे सरळ तोंड लावावं आणि दाबून धरावी। काही रक्तबिक्त पिणारी माणसं म्हणणार नाहीत कोणी तुम्हाला। साधे उपाय आहेत। अगदी हा उपाय करू नये असं वाटलं तर काय करायचं? हळद बांधायची। हळद पावडर आपल्या घरात असते, जर जवळपास तुमच्या हळद कुठे असेल तर ती हळद घेऊन ती बांधून टाका। हा एक उपाय रक्त थांबवण्यासाठी। तिसरा उपाय काय करू शकतो? चहा पावडर जिथे असते ती चहा पावडर आणायची चिमूटभर आणि ती त्याच्यामध्ये भरून टाकायची, तरीसुद्धा वाहणारं रक्त, छोट्याशा जखमा असतात हे लगेच भरून येत असतात। एरंडेल तेलाची पट्टी ठेवणं हा सुद्धा खूप सोपा उपाय आहे। समजा कुठे खरचटलं, भाजलं, कापलं, सरळ एरंडेल तेल लावायचं कापसातनं किंवा कापडातनं आणि ती पट्टी घट्ट बांधून ठेवायची, जखमा सगळ्या बऱ्या होतात। आमच्याकडे पानफुटी नावाची एक वनस्पती आहे, जिला पर्णबीज असं संस्कृतमध्ये नाव आहे। व्यवहारामध्येही मुतखड्यासाठी म्हणून वापरली जाते, परंतु कोकणामध्ये या पानफुटीला घावमारी असा शब्द आहे। घावमारी म्हणजे घाव जो असतो, घाव म्हणजे जखम, कोकणी भाषेत याला घावे म्हणतात। घावे म्हणजे जखमा। ज्या जखमा असतात ह्या भरून काढण्यासाठी ही पानफुटी वनस्पती जी आहे, हिचं जे पान आहे, ह्या पानाचा जो रस आहे, ह्या पानाची जी चटणी आहे, ही वरनं जर लावून ठेवली आणि जर घट्ट बांधली तर जखमा अशा भरून येतात, आपल्या कल्पनाही करता येणार नाही अशा जखमा भरून येतात। एकदा मला एक जखम झालेली, असा कुंपणावरचा एक लोखंडी फाळ होता, त्याच्यावर माझा हात चुकून पडला आणि तो पडल्यानंतर तो भाला जो असतो कुंपणावरचा लोखंडी भाला होता, तो माझ्या जवळजवळ 3 इंच आत गेला। माझं इथलं हाड आतलं दिसत होतं, म्हणजे माझ्या वैद्यकीय ज्ञानाप्रमाणे त्याला 4 आतनं डबल स्टिच टाकायला लागले असते। परंतु माझ्या लक्षात आलं की आपण हीच प्रयोग करण्याची वेळ आहे, म्हणून मी तिथेच खाली मी पानफुटीच्या झाडांची लागवड केलेली आहे। ते पानफुटीचं झाड असं नुसतंच हाताने चुरगळलं, त्याचा 2 थेंब रस तिथे पिळला, नुसत्या नळा जरा पाणी घालून ती जखम धुतली पहिली आणि रक्त येत होतं। आणि त्या जखमेवर मी त्या पानफुटीच्या रसाचे एक 4-8 थेंब टाकले। जे पान कुस्करलेलं होतं तेच त्याची चटणी तिथे बांधली आणि दुसरं एक पान होतं ते तिथेवर बांधलं आणि रुमालाने घट्ट बांधून टाकलं। संध्याकाळी ही गोष्ट घडलेली होती। दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी ही पट्टी सोडली आंघोळीच्या वेळेला, मला विश्वास बसला नाही की ती जखम इतकी घट्ट आवळलेली होती। मला पुन्हा काहीही करावं लागलं नाही, फक्त एक पान बांधून ठेवलं आणि 2 ते 3 दिवसात माझी जखम पूर्ण भरली।
अशा चमत्कारिक औषधी आयुर्वेदामध्ये आहेत, परंतु आपल्याला तसा धैर्य पाहिजे, धाडस पाहिजे. अरे बापरे, आता काय झालं, आता डॉक्टरांकडे नेऊया, आता अँटीबायोटिकचा कोर्स करूया, आता अँटी इन्फ्लेमेटरी औषधं घेऊया, आता आणखीन त्याला स्टिच टाकूया, मग पुन्हा ते जाऊन ड्रेसिंग करायचं, रोज ते बदलायचं, त्याच्यासाठी ते परत बिटाडीन, डेटॉल हा सगळा सोपस करायला. आयुर्वेदामध्ये या सगळ्या चिकित्सेचं वर्णन केलेलं आहे. सुश्रुत नावाचे आमचे आचार्य आहेत, शस्त्रक्रियेतले ते प्रधान तंत्रज्ञ समजले जातात. यांनी या सगळ्या जखमांचं वर्णन करून ठेवलं आहे. कुठची जखम कशी असावी, कुठच्या जखमेला कसं बँडेज बांधावं, त्या बँडेजचे प्रकार काय काय होते, मग गोफणा बंद म्हणजे काय, किंवा गोलाकार बंद म्हणजे काय, स्वस्तिकाकार बंद म्हणजे काय, हे सगळं संस्कृतमध्ये त्यांनी लिहून ठेवलं आहे. आज त्याचीच नावं फक्त बदलली आणि फिगर ऑफ 8 बँडेज वगैरे वगैरे अशी नावं आली. ज्याला स्वस्तिक म्हटलेलं आहे, झिगझॅग किंवा क्रॉस, त्याला आज त्यांनी फिगर ऑफ 8 म्हटलं. 8च्या आकड्याला जसं मध्ये क्रॉस बसतो तसं पद्धतीने बँडेज बांधायचं, बंधाचा एक प्रकार सांगितला आहे. आयुर्वेदामध्ये हे सगळे प्रकार जखमा बऱ्या करण्यासाठी सांगितलेले होते. हे करत असताना पोटातली औषधं मात्र विसरायची नाही आहेत. पोटामध्ये खोबरेल तेलाचा वापर भरपूर करणं, अग्नी चांगला राहील यासाठी भूक व्यवस्थित राहिली पाहिजे, यासाठी काही आल्या लिंबासारखी औषधं घेणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. कुठची जखम भरण्यासाठी त्याला 2-3 गोष्टींची आवश्यकता असते. इमोबालायझेशन म्हणजे ती स्थिर झाली पाहिजे जखम, म्हणून ती बांधून ठेवायची. दुसरं, तिथे जंतुसंसर्ग होऊ नये यासाठी एखादं तेल, मग साधं एरंडेल तेल, खोबरेल तेल, आवेल तेल, आवेल म्हणजे घरगुती नारळाचं तयार केलेलं घरगुती पद्धतीचं तेल, त्याला आवेल असं म्हणतात. मग ते आवेलाची घडी ठेवणं, हे सगळे उपचार जे आहेत हे जंतुसंसर्ग होऊ नये, किंवा हळदीचं काढा करून हळदीने जखम धुणं हे सुद्धा करता येऊ शकेल. जखम ती आयसोलेट झाली पाहिजे, इतर भागापासून ती वेगळी झाली पाहिजे, तिला संरक्षण दिलं पाहिजे. आणि इमोबालायझेशन म्हणजे तिची हालचाल होऊ नये यासाठी तिला स्थिरीकरण करणं आवश्यक आहे. म्हणजे ह्या जखमा बऱ्या होण्यासाठी ह्या 3 गोष्टी जर लक्षात घेतल्या तर अशा किरकोळ छुटपूट जखमा असतात ह्यासाठी तुम्हाला ओपीडीमध्ये सुद्धा जायची गरज पडणार नाही. जखम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. या स्वच्छ पाण्यामध्ये समजा हळद घातली, हळदीच्या पाण्याने जर जखम धुतली तर ते आणखीन चांगलं नाही का? कडुनिंबपण आहे, कडवी आहे, दुर्वांचं पाणी आहे, झेंडूचं पाणी आहे, हे किंवा त्रिफळा चूर्णाचं पाणी आहे. जखम धुण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये हे सगळे काढे वापरले जात होते ॲज अ डेटॉल म्हणून. हे सगळे काढे तुम्हाला तोंडातल्या जखमा बऱ्या करण्यासाठी, डोळ्यांच्या जखमा बऱ्या करण्यासाठी किंवा उघड्या जखमा बऱ्या करण्यासाठी वापरले जात होते. धावनार्थ, धुण्यासाठी असा याचा अर्थ होता. मग ह्या सगळ्या प्रकारांचा आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे. ह्या छोट्या छोट्या जखमा असतात, व्हायला पाहिजेत. पाय मुरगळला पाहिजे, त्याच्यातनं तो कसा ट्विस्ट सोडवून घ्यायचा हे सुद्धा मुलांना कळलं पाहिजे. यासाठी मुलांना स्वैर सोडा, जरा त्यांना टक्के टोणपे खाऊ देत, झाडावरनं एकदा पडू देत, विश्रांती म्हणजे काय हे त्यांना समजू देत, आणि मगच त्यांची वाढ होणार आहे. सगळ्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं धाडस त्यांच्यात लहानपणापासून निर्माण केलं पाहिजे. त्यामुळे या छोट्या छोट्या जखमांची काळजी करू नका, उपाय करा आणि चमत्कार बघा. धन्यवाद. तांब्याची भांडी, पितळीची भांडी ह्याला जर आतनं कलही लावलेली असेल तर सोने पे सुहागा. सगळ्याची पावडर पहिल्यांदा त्यांनी जाऊन घेतली आणि त्याच्यानंतर हे कढईचं जे मटेरियल असतं, ज्याला इंग्लिशमध्ये टिन असं म्हणतात, ते मटेरियल आता ते भांड्याचा सर्व बाजूनी लावत आहेत. त्याच्यामध्ये जे औषध वापरलेलं आहे त्यात तो जो धातू आहे, हा धातू प्रमेहावरचं, डायबिटीसवरचं सगळ्यात चांगलं औषध आहे. ही जी भांडी असतात ही भांडी अत्यंत महत्त्वाची असतात. तर ही पितळीची भांडी, तांब्याची भांडी जर तुम्हाला हवी असतील तर ही सगळी आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलच्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची माहिती दिलेली आहे, नंबर दिलेला आहे. जरूर संपर्क करा, व्हॉट्सअपवर संपर्क करा. नुसता मेसेज टाकून ठेवलात तरी आमचा रिप्लाय तुम्हाला येईल. त्या रिप्लायमध्ये तुम्हाला या तांब्याच्या भांड्यांचा आकार, त्यांचा नंबर आणि त्यांची किंमत देखील कळवली जाईल. तुम्हाला जे भांडं आवडतंय ते तुम्ही निवडा आणि आम्हाला फक्त त्याचा नंबर कळवा. आणि पैसे कसे पाठवायचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या. ते भांडं तुम्हाला निश्चितपणे घरपोच होईल. कोणाला भेट देण्यासाठी, ही आरोग्याची भेट असेल, तुमच्या घरात आरोग्य आणण्यासाठी ही आरोग्याची भेट स्वीकारलेली असेल, भाऊबीजेच्या वेळेला असेल, पाडव्याच्या वेळेला असेल, कुठच्या तरी रिटर्न गिफ्टच्या वेळेला, अशी भेट कायमची आठवण राहील तुमची आणि आमच्या चॅनेलची सुद्धा.